He had lit his pipe again. त्याने ती पुन्हा पाईप पेटवली. Lit means पेटवणे. And was leaning back with drooping eyelids. आणि आपल्या पापण्या मिटून तो त्या ठिकाणाहून मागे गेला. Is she? ती का? असं तो म्हणाला. He said languidly. Languidly means सुस्तपणे. I did not observe. त्यानं रिप्लाय केलं की he said languidly. तो सुस्तपणे म्हणाला I did not observe. मी तिला पाहिलेलं नाही. You really are an automaton, a calculating machine. तू खरोखर एक यांत्रिक माणूस आहेस. A calculating machine. Calculating machine यांत्रिक असणारा असा तू एक माणूस आहे. I cried. मी उद्गारलो, मी बोललो. There is something positively inhuman in you at times. There is something positively inhuman in you at time. तुझ्यात फार अमानवी गुण दिसत आहेत. He smiled gently. तो हळूच हसला. It is of the first importance. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. He said not to allow your judgment to be based by personal qualities. की व्यक्तीच्या गुणांच्या आधारावर कोणत्याही व्यक्तीचा अंदाज बांधणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. A client is to me a mere unit, a factor in a problem. आणि क्लायंट ही माझ्यासाठी फक्त एक व्यक्ती आहे आणि एका समस्येतला एक घटक आहे. The emotional qualities are antagonistic to clear reasoning. आणि भावनिक गुंतागुंतीमुळे तर्कशक्ती कमजोर होऊ शकते. I assure you that the most winning woman I ever knew was hanged. आणि ती तुम्हाला खात्रीने सांगतो की माझ्या दृष्टीने सर्वात आकर्षक स्त्रीला विम्याच्या पैशासाठी जे काही तिनं केलं, जे काही घडलं ते पुढच्या पॅरेग्राफमध्ये सांगितलेलं आहे. I assure you that the most winning woman I ever knew was hanged for poisoning 3 little children for their insurance money. या ठिकाणी एक फॉर एक्झाम्पल काय सांगितलं की मी तुम्हाला खात्रीने सांगतो की माझ्या दृष्टीने सर्वात आकर्षक स्त्रीला विम्याच्या पैशासाठी 3 लहान मुलांना तिनं विष पाजलं आणि त्यामुळे तिला फाशी देण्यात आली. And the most repellent man of the acquaintance is a philanthropist who has spent nearly $250,000 upon the London poor. आणि माझ्या परिचयाचा रिपेलियंट मॅन मीन्स विकृत मनुष्य ऑफ एन acquaintance is a philanthropist म्हणजे समाजसेवक. My acquaintance is a philanthropist who has spent nearly $250,000 upon the London poor. आणि माझ्या परिचयाचा सर्वात विकृत मनुष्य हा लंडनमधील गरिबांवर जवळपास $1.5 खर्च करणारा एक समाजसेवक आहे. In this case, however, या केसच्या बाबतीमध्ये कसा अंदाज आपण व्यक्त करणार? आय नेवर मेक एक्सेप्शन्स. की मी कधीही अपवाद मानत नाही. एक्सेप्शन म्हणजे अपवाद. आय नेवर मेक एक्सेप्शन्स. मी कधीही अपवाद मानत नाही. अँड एक्सेप्शन डिसअप्रूव्ह द रूल. कारण अपवादामुळं नियमांचं उल्लंघन होत असतं. हॅव यू एव्हर हॅड ऑकेजन टू स्टडी कॅरेक्टर इन हँडरायटिंग. तुम्हाला कधी हस्ताक्षरावरून व्यक्तिमत्वाचा अभ्यास करण्याची वेळ आली आहे का? व्हॉट डू यू मेक ऑफ दिस फेलोज स्क्रायबल. आणि या मित्राच्या लिखाणातून तुम्हाला काय लक्षात येते असा पुढचा प्रश्न केलेला आहे. इट इज लेजिबल अँड रेग्युलर. ते स्वच्छ आणि एकसारखं असणारं असं हस्ताक्षर आहे. आय ॲन्सर्ड. मी म्हणालो.
अ मॅन ऑफ बिझनेस हॅबिट्स अँड सम फोर्स ऑफ कॅरेक्टर्स, की व्यावसायिक वृत्तीचा खास व्यक्तिमत्वाचा मनुष्य असावा ही गोष्ट यावरून लक्षात येते. होम्स शूक हिज हेड, शेरलॉक होम्सनं स्वतःचं डोकं हलवलं. लुक ॲट हिज लॉंग लेटर, ते पूर्ण लेटर पाहिलं. अँड ही सेड, आणि तो म्हणाला, दे हार्डली राईज अबोव द कॉमन हिअर्ड, की बाकीच्या अक्षरांपेक्षा खूप मोठी अक्षरं वाटत नाहीत. दॅट डी माइट बी ए, की तो डी कदाचित ए असू शकतो. अँड दॅट आय अँड ई, आणि एल हा ई असू शकतो. मेन ऑफ कॅरेक्टर ऑलवेज डिफरन्शिएट देअर लॉंग लेटर्स, की चारित्र्यावरून पुरुषाचं हस्ताक्षर कितीही न समजणारं असलं तरी ती मोठी अक्षरे नेहमी वेगळी काढतात. हावेवर इलिजिबली दे मे राईट, आणि त्यांनी जे काही अक्षर लिहिलेलं आहे हे आपण ओळखू शकतो. देअर इज वॅक्सिलेशन इन हिज के अँड सेल्फ इस्टीम इन हिज कॅपिटल्स, आणि त्याच्या के या अक्षरामध्ये वॅक्सिलेशन आहे म्हणजे संदिग्धता दिसून येते. अँड सेल्फ इस्टीम इन हिज कॅपिटल्स, आणि कॅपिटल अक्षरात स्वाभिमान दिसून येतोय. आय एम गोईंग आउट नाऊ, मी आता बाहेर जात आहे. आय हॅव सम फ्यू रेफरन्सेस टू मेक, मला काही संदर्भ शोधायचे आहेत. लेट मी रिकमांडेड दिस बुक, आजवर लिहिलेल्या सर्वात रिकमांड असणाऱ्या उल्लेखनीय पुस्तकांपैकी हे एक पुस्तक आहे. वन ऑफ द मोस्ट रिमार्केबल ओव्हर पेनिड, की आजवर लिहिलेल्या सर्वात उल्लेखनीय पुस्तकांपैकी हे एक पुस्तक आहे. पहा, इट इज विनवूड रेड्डीज मॅट्रेडम ऑफ मॅन, मॅट्रेडम ऑफ मॅन विनवूड रीडचे हे पुस्तक आहे. आय शॅल बी बॅक इन ॲन अवर, मी 1 तासामध्ये परत येईन. आय सॅट इन द विंडो विथ द व्हॉल्यूम इन माय हँड, आणि हातात खंड घेऊन मी खिडकीमध्ये बसलो, ते मोठं पुस्तक घेऊन बसलो. बट माय थॉट्स वेअर फार, पण माझ्या मनातले विचार मात्र त्यातून बाहेर निघत नव्हते. त्याच विचारामध्ये मी पूर्णपणे गुरफटून गेलेलो होतो. फ्रॉम द डेअरिंग स्पेक्युलेशन्स ऑफ द रायटर, आणि लेखकाच्या धाडसी तर्कापासून ते फार दूर होते. माय माइंड रॅन अपॉन अवर लेट व्हिजिटर, आणि माझं मन नुकत्याच येऊन गेलेल्या पाहुणीकडे वळलेलं होतं. पाहुणी म्हणजे कोण आहे? मेरी मॉस्टन. हर स्माइल्स, तिचं ते हसणं. द डीप रिच टोन्स ऑफ हर व्हॉइस, दाट तरल स्वर आणि त्याच टोनिंगमध्ये बोलणं. द स्ट्रेंज मायस्टरी विच ओव्हरह्यूज हर लाईफ, आणि तिच्या आयुष्याला वेढून टाकणारं ते गूढ रहस्य. या विचारामधून मात्र हा शेरलॉक होम्स बाहेर निघत नव्हता. इफ शी वेअर 17 ॲट द टाईम ऑफ हर फादर्स डिसॲपिअरन्स, शी मस्ट बी 7 and 20 नाव. अँड इफ शी वेअर 17, आणि ती ज्यावेळी 17 वर्षांची होती तेव्हाच वडिलांच्या गायब होण्याच्या वेळी ती 17 वर्षांची असेल. अँड फादर्स डिसॲपिअरन्स, शी मस्ट बी 7 and 20 नाव, आणि आता 27 वर्षांची असावी. अ स्वीट एज वेन यूथ हॅज लॉस्ट इट्स सेल्फ कॉन्शियसनेस अँड बिकम अ लिटिल सोबर बाय एक्सपिरियन्स. आणि त्या ठिकाणी या मेरी मॉस्टनचं वर्णन काय केलेलं आहे त्यानं? अ स्वीट एज, आणि हे तिचं 27 years ओल्ड एज आहे. हे एक स्वीट एज सांगितलेलं आहे. व्हेन यूथ हॅज लॉस्ट इट्स सेल्फ कॉन्शियसनेस, की जेव्हा तारुण्यातला संकोच हा नाहीसा झालेला असतो. अँड बिकम अ लिटिल सोबर्ब बाय एक्सपिरियन्स, आणि अनुभवाने थोडे आत्मभान आलेलं असतं. सो आय सॅट अँड म्युज्ड अंटिल सच डेंजरस थॉट्स, आणि असा विचार करीत मी बसलो आणि धोकादायक विचार मनात आल्याचे लक्षात आले. माय हेड अँड आय हरीड अवे टू माय डेस्क अँड प्लग्ड
furiously into the latest treatise upon pathology. आणि ज्यावेळी मी त्या विचारामध्येच रंगून गेलेलो आहे, मग्न झालेलो आहे आणि काही धोकादायक विचार मनात आल्याचे लक्षात येताच भानावर येऊन मी घाईने माझ्या डेस्ककडे गेलो आणि पॅथॉलॉजीवरच्या नवीन प्रबंधात स्वतःला बुडवून घेतले. परत एकदा त्याच अभ्यासामध्ये हा आपला शेरलॉक होम्स घडून गेला. व्हॉट वॉज आय? म्हणजे मी कोण होतो? An army surgeon with a weak leg and a weaker banking account that I should dare to this of such things. की अधूपायाचा आणि बँकेच्या खात्यात किरकोळ रक्कम असलेला एक सैन्यातला सर्जन होतो. आय शूड डेअर टू थिंक ऑफ सच थिंग्स. की मी अशा गोष्टींचा विचार करण्याची काही हिंमत करण्यासारखं माझ्यात नव्हतं. अँड आय शूड डेअर टू थिंक ऑफ सच थिंग्स. मी अशा गोष्टींचा विचार करण्याची कशी हिंमत करावी? शी वॉज अ युनिट, अ फॅक्टर, नथिंग मोर. ती फक्त एक व्यक्ती, एक घटक आणि त्याहून अधिक कुणीही नाही. इफ माय फ्युचर वेअर ब्लॅक, आणि माझं भविष्य अंधारात असताना, इट वॉज बेटर शुअरली टू फेस इट लाईक अ मॅन दॅन टू अटेम्प्ट टू ब्राईटन इट बाय मियर विल ओ द वाईब्स ऑफ द इमॅजिनेशन. आणि माझं भविष्य अंधारात असताना केवळ इट वॉज अ बेटर शुअरली टू फेस इट लाईक अ मॅन, की कल्पनेतल्या मोहजालाने ते उजळ करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा पुरुषासारखं त्याला तोंड देणं हेच माझ्यासाठी अधिक योग्य होणार होतं. विल ओ द वाईब्स ऑफ द इमॅजिनेशन, की काल्पनिक युग आहे, मृगजळ आहे आणि या विचारामध्ये गळून न जाता त्याला धाडसानं आणि प्रयत्नानं तोंड देणं हे माझ्यासाठी अधिक महत्त्वाचं ठरणार होतं. द चॅप्टर 3, इन क्वेस्ट ऑफ अ सोल्युशन. उत्तराच्या शोधात. इट वॉज 5:30 बिफोर होम्स रिटर्न. होम्स परत येईपर्यंत 5:30 वाजून गेले होते. ही वॉज ब्राईट, इगर अँड इन एक्सलंट स्पिरिट. उत्सुक, ती आनंदी, उत्सुक आणि उत्साहामध्ये होते. अ मूड विच इन हिज केस अल्टरनेटेड विथ फिट्स ऑफ द ब्लॅकेस्ट डिप्रेशन. आणि हा त्यांचा मूड अधूनमधून उदासीनतेनं बदलत चाललेला होता. की अधूनमधून त्यांचा मूड जो उत्साही होता, आनंदी होता, तो बदलत होता. देअर इज नो ग्रेट मायस्टेरी इन दिस मॅटर. या प्रकरणात फार थोडं रहस्य नाही. ही सेड, टेकिंग द कप ऑफ अ टी विच आय हॅड पुअर्ड आउट फॉर हिम. की मी त्यांच्यासाठी ओतलेला चहाचा कप उचलत ते म्हणाले. द फॅक्ट्स ॲपियर टू ॲडमिट ऑफ ओनली वन एक्सप्लेनेशन. की वस्तुस्थितीतून फक्त एकच स्पष्टीकरण समोर येत आहे. व्हॉट यू हॅव सॉल्व्ह इट ऑलरेडी. काय तुम्ही हे प्रकरण आधीच सोडवलं? पुढचा प्रश्न लगेच समोर आलेला आहे. व्हॉट यू हॅव सॉल्व्ह इट ऑलरेडी. काय तुम्ही हे प्रकरण आधीच सोडवलं? वेल, दॅट वूड बी टू मच टू से. असं म्हणणं जरा अति होईल. आय हॅव डिस्कवर्ड अ सजेस्टिव्ह फॅक्ट. मी फक्त एका सूचक गोष्टीचा शोध लावलेला आहे. द डिटेल्स आर स्टील टू बी ॲडेड. त्यात तपशील जोडणं अजून बाकी आहे. आय हॅव जस्ट फाउंड ऑन कन्सल्टिंग द बॅक फाइल्स ऑफ द टाइम्स. आणि फायलींचा तपास करताना, टाइम्सच्या मागील फायलींचा तपास करताना 34व्या बॉम्ब इन्फंट्री उत्तरार्धाच्या शोधामध्ये असताना, ऑन कन्सल्टिंग द बॅक फाइल्स ऑफ द टाइम्स, दॅट मेजर शाल्टो of upper northward late of the 34th Bombay Infantry died upon the 28th of April 1882. की टाइम्सच्या मागील फायलींचा तपास करताना
34व्या बॉम्बे इन्फंट्रीच्या उत्तरार्धात अप्पर नॉर्वडचे मेजर शॉल्टो 28 एप्रिल 1882 रोजी मरण पावले. ही गोष्ट मला समजली आहे. ते त्या पेपरमधून मला माहिती मिळालेली आहे, असं शेरलॉक होम्स म्हणाला. आय मे बी व्हेरी ऑब्ट्यूज. ऑब्ट्यूज म्हणजे मंद असेल. आय मे बी व्हेरी ऑब्ट्यूज. होम्स, मी कदाचित खूप मंद असेन. बट आय फेल टू सी व्हॉट दिस सजेस्ट. पण यातून काय सूचित होत आहे हे मला समजले नाही. नो यू सरप्राईज मी. नाही, तुम्ही मला अचंबित करता. लुक ॲट इट इन दिस वे. मग असा विचार करून पहा. देन कॅप्टन मॉर्स्टन डिसॲपियर्स. कॅप्टन मॉर्स्टन गायब होतात. द ओनली पर्सन इन लंडन whom he could have visited is a मेजर शाल्टो. की लंडनमध्ये ज्या एकमेव व्यक्तीला ते भेटू शकले असते ती म्हणजे मेजर शाल्टो. मेजर शाल्टो डिनाइज हॅव्हिंग हिअर्ड दॅट ही वॉज इन लंडन. आणि ते लंडनमध्ये असल्याचे ठाऊक नव्हते असे मेजर शाल्टो सांगतात. 4 years later शाल्टो डाईज. 4 वर्षानंतर शाल्टोचा मृत्यू होतो. विदिन अ वीक ऑफ हिज डेथ कॅप्टन मॉर्स्टन डॉटर्स रिसिव्ज अ व्हॅल्युएबल प्रेझेंट. आणि त्यांच्या मृत्यूनंतर एकाच आठवड्यात मुलीला एक मौल्यवान भेटवस्तू मिळते. विच इज रिपीटेड फ्रॉम इयर टू इयर. की जी प्रत्येक वर्षी 30 वस्तू मिळू लागलेली आहे. अँड नाऊ कल्मिनेट्स इन अ लेटर. आणि आता त्यावरही कळस झालेला आहे, कळस गाठलेला आहे. कल्मिनेट म्हणजे उच्चांक होणं, आणि त्याचाही उच्चांक झाला इन अ लेटर. आणि आता त्यावर कळस म्हणजे तिच्यावर झालेलं हे अन्याय, आणि अन्यायाचं वर्णन करणारं हे लेटर. विच इज रिपीटेड फ्रॉम इयर टू इयर. की आणि ह्या मेजरच्या मुलींना वर्षानुवर्षे तेच गिफ्ट मिळणं, रिपीट होणं. अँड नाऊ कल्मिनेट्स इन अ लेटर विच डिस्क्राईब हर ॲज अ रॉंग्ड वुमन. आणि आता तर त्यावर कळस म्हणजे तिच्यावर अन्याय झाल्याचं वर्णन करणारं हे पत्र. व्हॉट रॉंग कॅन इट रेफर टू एक्सेप्ट दिस डेप्रिवेशन ऑफ हर फादर. आणि वडिलांना गमावण्याव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही चुकीचा संदर्भ त्याला असावा. अँड व्हाय शूड द प्रेझेंट बिगिन इमिजिएटली. आणि शाल्टोच्या मृत्यूनंतर लगेचच भेटवस्तू यायला का सुरुवात व्हावी. आफ्टर शाल्टोज डेथ. अनलेस इट इज दॅट शाल्टोज हिअर नोज समथिंग ऑफ द मायस्टेरी अँड डिझायर टू मेक अ कॉम्पेन्सेशन. आणि शाल्टोच्या वारसदाराला या रहस्याबद्दल काहीतरी माहीत आहे आणि तो चाललेल्या चुकीची नुकसान भरपाई करू इच्छितो. हॅव यू एनी अल्टरनेटिव्ह थेरी विच विल मीट द फॅक्ट्स. आणि तुझ्याकडे या वस्तुस्थितीशी जुळणारं दुसरं कुठलं पर्यायी स्पष्टीकरण आहे का, हा पुढचा प्रश्न केलेला आहे. बट व्हॉट अ स्ट्रेंज कॉम्पेन्सेशन. पण किती विचित्र नुकसान भरपाई आहे. अँड हाऊ स्ट्रेंजली मेड. आणि किती विचित्र पद्धतीने केलेली. व्हाय टू शूड बी राईट अ लेटर नाऊ. त्यानेही आत्ताच पत्र का पाठवावे. रॅदर दॅन 6 years ॲगो. जे त्यांनी 6 वर्षापूर्वीच करायला हवे होते. अगेन द लेटर स्पीक्स ऑफ गिविंग हर जस्टिस. ते पत्र देखील तिला न्याय देण्याविषयी बोलत आहे. व्हॉट जस्टिस कॅन शी हॅव. तिला कोणता न्याय मिळणार आहे. इट इज टू मच टू सपोज दॅट हर फादर इज स्टील अलाइव्ह. तिचे वडील अद्याप जिवंत आहेत असे समजणे हे अतिशयोक्ती ठरेल. देअर इज अ नो अदर इनजस्टिस इन हर केस दॅट यू नो ऑफ. आपल्याला माहीत असेल असा दुसरा कुठला अन्याय तिच्या बाबतीत झालेला नाही. देअर आर डिफिकल्टीज. अडचणी आहेत. देअर आर सर्टनली डिफिकल्टीज. नक्कीच अडचणी आहेत.
सेड शेरलॉक होम्स. शेरलॉक होम्स विचारमग्न होत म्हणाले. पेन्सिवली. पेन्सिवली मीन्स विचारमग्न होणं, विचारामध्ये गढून जाणं. बट अवर एक्सपेंडिशन ऑफ टू नाईट विल सॉल्व देम ऑल. पण आपल्या आजच्या रात्रीच्या मोहिमेत या सर्वांचा उलगडा होईल. I picked our difficulties. There are difficulties. There are certainly difficulties. Said Sherlock Holmes pensively. But our expedition of tonight will solve them all. पण आपण जो काही आज रात्रीचा जो प्लॅन आहे त्यामध्ये या सगळ्या अडचणींचा उलगडा होईल, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल असं शेरलॉक होम्स म्हणाले. हिअर इज अ 4-व्हीलर. हां, ती पहा मोटार आली. अँड मिस मॉर्स्टन इज इनसाइड. आणि मिस मॉर्स्टन ही आतमध्ये बसलेली आहे. आर यू ऑल रेडी? तुम्ही तयार आहात? देन वी हॅड बेटर गो डाऊन. चला तर मग आपण उतरायला हवं. फॉर इट इज अ लिटिल पास्ट द अवर. उशीर झालेला आहे. आता आपणाला या ठिकाणाहून निघायला हवं. आय पिक्ड अप माय हॅट अँड माय हेवीएस्ट स्टिक. मी माझी टोपी घेतली आणि सर्वात जड काठी उचलली. आय ऑब्झर्व दॅट होम्स टूक हिज रिव्हॉल्वर फ्रॉम हिज ड्रॉवर अँड स्लिप्ड इट इन टू हिज पॉकेट. पण शेरलॉक होम्सनं ड्रॉवरमधून त्याचे रिव्हॉल्वर काढून खिशात टाकलेलं मी पाहिलं. इट वॉज अ क्लिअर दॅट. कदाचित यामधून काहीतरी गंभीर असू शकतं हे क्लिअर होत. Though that our night's work might be a serious one. म्हणजे it was clear that he thought that our night's work might be a serious one. कदाचित आज रात्रीचं आमचं कार्य हे गंभीर असू शकतं हे त्यांच्या लक्षात आलेलं असावं हे स्पष्ट होतं. मिस मॉर्स्टन वॉज मफल्ड गडद डार्क. Miss Marston was muffled in a dark cloak. या ठिकाणी मेरी मिस मॉस्टरनं मफल्ड केलेला आहे, बुरखा घातलेला आहे, बुरखा पांघरलेला आहे आणि तोही डार्क कलरचा, गडद रंगाचा पांघरलेला होता. अँड हर सेन्सिटिव्ह फेस वॉज कंपोज्ड. आणि तिचा संवेदनशील चेहरा हा पूर्णपणे शांत वाटत होता. पण पले निस्तेज वाटत होता. Play means निस्तेज. She must have been more than woman if she did not feel some uneasiness at the strange enterprise upon which we were embarking. And she must have been more than a woman. की आम्ही जे धाडसी कृत्य करण्यासाठी निघालेलो होतो त्यामुळे तिला अस्वस्थ वाटत असेल तर एका स्त्रीसाठी हे अस्वस्थ होणं हे स्वाभाविक आहे असं शेरलॉक होम्स म्हणाला. एट हर सेल्फ कंट्रोल वॉज अ परफेक्ट. पण तिचा जो निग्रह होता हा ठाम होता. अँड शी रेडीली ॲन्सर्ड द फ्यू ॲडिशनल क्वेश्चन्स विच शेरलॉक होम्स पुट टू हर. आणि त्यामुळे शेरलॉक होम्सनं विचारलेल्या प्रश्नांची तिने सहजपणे उत्तरं दिलेली होती. इतकी ती आपल्या विचाराशी ठाम होती की तिच्या विचारापासून ती अजिबातही हललेली नव्हती. मेजर शाल्टो वॉज अ व्हेरी पर्टिक्युलर फ्रेंड ऑफ पापाज. शी सेड. की मेजर शाल्टो हे पप्पांचे खास मित्र होते असं ती म्हणाली. हिज लेटर्स वेअर फुल ऑफ ॲल्युजन टू द मेजर. की त्यांच्या पत्रात मेजरचा कायम उल्लेख असायचा. ही अँड पापा वेअर इन कमांड ऑफ द ट्रूप्स ॲट द अंदमान आयलँड. आणि अंदमान बेटावर ते आणि पप्पा सैन्य दलाचे प्रमुख म्हणून काम करत होते. सो दे वेअर थ्रोन अ ग्रेट डील टुगेदर. त्यामुळे त्यांना एकत्रितपणे खूप गोष्टींना तोंड द्यावं लागलं. बाय द वे अ क्युरियस पेपर वॉज फाउंड इन पप्पाज डेस्क विच नो वन कुड अंडरस्टँड. आणि अजून एक म्हणजे पप्पांच्या डेस्कमध्ये एक गमतीशीर कागद सापडला होता पण त्याचा कुणालाही अर्थ समजू शकला नाही. आय डोंट सपोज दॅट इट इज ऑफ द स्लाइटेस्ट इम्पॉर्टन्स. की माझ्या मते तो फार महत्त्वाचा नाही. बट आय थॉट यू माइट केअर टू सी इट. कदाचित तो पाहायचा असू
शकतो. आय थॉट यू माइट केअर टू सी इट, सो आय ब्रॉट इट विथ मी, इट इज हिअर. पण तो कागद तुम्हाला जर पाहायचा असेल तर तो सुद्धा मी घेऊन आलेली आहे, तो तुम्ही पाहू शकता. आय ब्रॉट इट विथ मी, तो कागद मी आणलेला आहे, अँड इट इज हिअर, हा घ्या. होम्स अनफोल्डेड द पेपर केअरफुली अँड स्मूथ इट आउट अपॉन हिज नी. शेरलॉक होम्सने काळजीपूर्वक तो कागद उघडला आणि गुडघ्यावर ठेवून सरळ केला. ही देन व्हेरी मेथॉडिकली एक्झामाइन्ड इट ऑल ओव्हर विथ हिज डबल लेन्स. त्यानंतर त्यांच्या डबल लेन्समधून अतिशय पद्धतशीरपणे त्याचे परीक्षण त्याने केले. कुणी केलेलं आहे? शेरलॉक होम्सनं. इट इज पेपर ऑफ नेटिव्ह इंडियन मॅन्युफॅक्चर, की ते म्हणाले हा मूळ भारतीय बनावटीचा कागद आहे. ही रिमार्क्ड. इट हॅज ॲट सम टाइम बीन पाइंड टू अ बोर्ड, काही काळ तो बोर्डाला पिन करून लावलेला असावा. द डायग्राम अपॉन इट ॲपियर्स टू बी अ प्लॅन ऑफ पार्ट ऑफ अ लार्ज बिल्डिंग विथ न्यूमरस हॉल्स, कॉरिडॉर्स अँड पॅसेजेस. आणि त्यावरील ही आकृती एका अनेक हॉल्स, कॉरिडॉर आणि रिकामी जागा असलेल्या मोठ्या इमारतीचा आराखडा आहे असे वाटते. ॲट वन पॉइंट इज अ स्मॉल क्रॉस डन इन रेड इंक अँड अबोव इट इन 3.37 फ्रॉम लेफ्ट इन फेडेड पेन्सिल रायटिंग. आणि एका ठिकाणी लाल शाईने एक लहान क्रॉस काढलेला आहे आणि त्याच्यावर पेन्सिलीने पुसट अक्षरात डावीकडून 3.37 असे लिहिलेले आहे. इन द लेफ्ट हँड कॉर्नर इज अ क्युरियस हायरोग्लिफिक लाईक 4 क्रॉसेस इन अ लाईन विथ देअर आर्म्स टचिंग. आणि डाव्या हाताच्या कोपऱ्यात एका ओळीत काढलेला एकमेकांना स्पर्श करणाऱ्या 4 क्रॉसचे चित्रलिपीतले एक सूचक चिन्ह आहे. बिसाइड इट इज रिटन इन व्हेरी रफ अँड कोअर्स कॅरेक्टर. आणि त्याच्या बाजूला अतिशय ओबडधोबड अक्षरात चौघांचं चिन्ह जोनाथन स्मॉल, द साइन ऑफ द 4, जोनाथन स्मॉल, मोहम्मद सिंग, अब्दुल्ला खान अँड दोस्त अकबर. नो, आय कन्फेस दॅट I do not see how this bears upon the matter. आणि हे चौघांची 4 नावं लिहिलेले आहेत. चौघांचं चिन्ह जोनाथन स्मॉल, देन मोहम्मद सिंग, अब्दुल्ला खान अँड दोस्त अकबर असं लिहिलेलं आहे. नो कन्फेस दॅट. आणि या प्रकरणात याचा काय संबंध आहे?